नमस्कार. मी मराठीमधून बोलते. तर माझा जन्म सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या केरी या गावात झाला आणि माझे बाबा राजेंद्र तीर्थ त्यांना निसर्गाची प्रचंड आवड होती आणि मी लहानपणापासून त्यांचं हे निसर्गप्रेम बघत आले आहे. त्यामुळे माझ्याही मनात निसर्गाबद्दल आवड निर्माण झाली. तर मी अगदी लहान होते तेव्हा माझ्या आई-बाबांनी मला शाळेत कधी न पाठवण्याचा हा निर्णय घेतला आणि त्यामुळेच अनेक जणांना या निर्णयाचं खूप कुतूहल असतं. म्हणजे मी कशी शिकले शाळेत न जाता. तर याविषयीचं खूप जणांना कुतूहल असतं. तर खरं सांगायचं म्हणजे माझ्या लहानपणापासूनच मी बघते माझ्या आई-बाबा दोघी जण ते शिक्षक होते आणि सदैव काही ना काहीतरी करण्यात म्हणजे लिखाण करणे किंवा वाचन करणे, स्वतःचा वेळ त्यांचं त्यातच ते व्यतीत करायचे. तर माझ्या आजूबाजूलाही सगळी मुलं होती आमच्या घरी. म्हणजे त्यांचे विद्यार्थी अनेक जण घरात असायचे आमच्या आणि सगळेजण काही ना काहीतरी लिहत असायचे, वाचत असायचे. तर त्या सगळ्यांना बघून माझ्याही मनात या गोष्टींबाबतही आवड निर्माण झाली आणि मलाही शिकून घ्यावे असे वाटू लागले. तर निसर्गाची आवड लागली. समृद्धी तुझं हवे एक TEDx इंटरव्ह्यू पाहिलाय देअर ऑन YouTube फॉर एनीबडी एल्स हूज इंटरेस्टेड इन वॉचिंग इट. I liked one thing that you said in it, that homeschooling should not be called as homeschooling. Rather, you would like to call it as learning beyond the confines of four walls. So, तुझ्या या शिक्षणाच्या your experiences, एक दोन असे समके महत्त्वाचे एक्सपिरियन्सेस तू हांगा मांडू शकता? असे खूपशे खरे म्हटल्यार अनुभव आसात ज्याच्यानी म्हाका ज्या अनुभवांनी म्हाका समृद्ध केला. मी अनुभव सांगते. जेव्हा मी सिसिलियन म्हणजे देव गांडूळ जो होता तो मला सापडला होता. तर असे अनेक अनुभव येत असतात ज्याने म्हणजे मला नवनवीन गोष्टी शिकता येतात, अनेक माणसं भेटत असतात. तर ह्यावेळी काय झालं तर आमच्या घरी पाहुणे आले होते आणि माझी आते बहीण आणि मी दोघी जण अशी एका दुकानावर त्यांना काहीतरी आणायला गेलो होतो. तर पावसाळा होता तेव्हा आणि रस्त्यावर आम्ही बघितलं तर काहीतरी पाईपसारखं तिथे पडलं होतं. तर आम्हाला सुरुवातीला पाईपच वाटलं, पण आम्ही जेव्हा पुढे गेलो तेव्हा आम्हाला समजलं की एखादा जीव होता जिवंत आणि तो चिरडून गेला होता. त्याच्या आतड्या सगळ्या बाहेर आल्या होत्या. तर आम्हाला तर प्रश्न पडला, हे आणि काय? आम्ही कधीच बघितला नव्हता असा जीव. तर त्याच्या अगदी हुबेहूब सापासारखा दिसत होता. सापासारखाच आकार होता त्याचा, परंतु त्याला खवले नव्हते. त्यामुळे आमचं कुतूहल आणखीनही वाढलं. मग आम्ही घरी येऊन बाबाला सांगितलं की आम्हाला असं काहीतरी दिसलं रस्त्यावरती आणि आम्ही अगदी लहान होतो. तर अनेकदा असं होतं की लहान मुलं काही ना काहीतरी बघून मोठं सांगत असतात मोठं करून, पण त्यांच्यावर विश्वास ठेवला जात नाही किंवा सहज म्हणून घेतलं जातं. पण माझ्या बाबतीत असं कधीच झालं नाही आणि तो जीव कोणता होता हे जाणून घेण्याचं माझ्या बाबालाही खूप कुतूहल झालं आणि त्यांना वाटलं की हा बहुतेक सिसिलियन असावा. त्यांना माहीत होतं. तर काही वर्णन मी केलं त्याच्यानुसार त्यांना वाटलं की हा सिसिलियन म्हणजे ज्याला देवगांडूळ म्हणतात. तर सिसिलियन म्हणजे ॲम्फिबियन असतो, बेडकाच्या जातीतला आणि अगदी सापासारखा दिसतो, गांडुळासारखा, पण मोठा असतो त्या आकाराने, सापाच्या आकाराचा असतो. त्यामुळे अनेक जण त्याला साप समजून ठार मारतात, विषारी म्हणून समजतात आहे. पण सिसिलियन असतात तो काहीच कोणाला त्रास नाही करत, तो चावू नाही शकत आणि तो विषारीही असतो आणि उलट तो शेतकऱ्याचा मित्र म्हणायला हवा. कारण की मातीचे जे सॉइल इरिगेशन असतं म्हणजे मातीमध्ये सुपीक करण्याचं काम जे आहे ते सिसिलियन करत असतात. तर माझ्या बाबाला एक कुतूहल वाटलं. त्यामुळे मला बाबाने सांगितलं की तुम्ही जा आणि तो जो जीव आहे चिरंजीव तो घेऊन या म्हणून. आणि माझ्यासोबत अजून एक दशरथ मोरेस्कर म्हणून त्यांना पाठवलं आणि आम्ही दोघेजण गेलो तिथे आणि तो जीव आणायला तेवढ्यातच आम्ही बघितलं की तिथे अजून एक तसाच जिवंत जीव रस्ता असा ओलांडायला येत होता. तर आम्ही त्याच्या उलट तोच जिवंत जो होता तो सिसिलियन आम्ही पिशवीमध्ये घातला आणि आणला घरी आणि घरी आल्यावर मग बाबांनी वगैरे बघितलं आणि नंतर आम्ही फोटो काढला त्याचा. मग फोटो इंटरनेटवर टाकला आणि पाठवला, कुणा रिसर्चर्सना पाठवला आणि त्याच्यावर बातमी केली बाबांनी. तर दुसऱ्या दिवशीच म्हणजे खूप असा
सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि तो एक म्हणजे महत्त्वाचा सिसिलियन होता. तिचं नाव सायंटिफिक गॅग्नोपिस गोएन्सिस म्हणून आहे. तर त्यानंतर अनेक मोठमोठे म्हणजे सायंटिस्ट मला भेटायला आले. तुमच्या गावामध्ये आले. त्यांनी मला प्रश्न विचारले आम्हाला, म्हणजे कुठे सापडला होता. मग त्यांनी अजून काही जाग्यांवर जाऊन खोदकाम केलं आणि त्यांना अजून काही असे सिसिलियन्स ते म्हणजे सिसिलियन तिथे आढळले. आणि हा एक म्हणजे मोठा रिसर्चला एक कॉन्ट्रिब्युशन त्यांचं होतं. आणि मला त्याचं काहीच म्हणजे हे नाही वाटलं. पण त्यावेळी मी अगदी लहान होते आणि हा माझ्यासाठी एक मोठा अनुभव होता खूप. आणि अशाच अनुभवाने मला वाटतं की माझं शिक्षण होत आहे. आमच्या घरी असे अनेक माणसं येत असतात आणि त्यांचे अनुभव ऐकून आणि त्यांच्याकडून हे खूप काही जाणून घेता येतं. आणि असंच माझं शिक्षण होत असतं. दॅट्स ब्युटिफुल. हा जो वर फोटोमध्ये दिसतो आहे तो सिसिलियन आहे. त्याच्या अंगावर खवले वगैरे नसतात, पण अगदी सापासारखा दिसतो सिसिलियन. तर मलाही त्या सायंटिस्टवरून अशी बरीच इन्फॉर्मेशन या सिसिलियनबद्दल जाणून घेता आली आणि प्रत्यक्षात त्यांचं कामही बघता आलं. नॉट पॉयझनस नसता. सो तुमच्या कामांतल्यान ते अवेअरनसूय जाले की इफ समबडी कम्स अक्रॉस सच अ बीइंग यू मे नॉट अननेसेसरिली किल इट. तुवें असल्या like Sicilian, have you portrayed such reptiles or other animals in your literature? हो, मी सतत हेच करत असते. म्हणजे मला जे अनुभव येतात त्या अनुभवावरती मी लिहिते आणि त्यामध्ये या सगळ्यांचं म्हणजे प्रतिबिंब असतं. मग साप असू द्या किंवा बाकी इतर पशुपक्षी. तर हे सगळं मी माझ्या अनुभवांमध्ये मांडत असते. Can we talk a little bit about your first book, which you published at the age of 9? It is a collection of poems called Nirzar. Can you tell us a little bit about it? तर मी अगदी लहान होते तेव्हा मला अशी म्हणजे काही ना काहीतरी सतत गुणगुणण्याची सवय होती. सगळ्याच मुलांना असते खरं तर. आणि सगळी मुलं अशी काही ना काहीतरी बडबडत असतात. काही कविता स्वतःच्याच गुणगुणत असतात. आणि आमच्या घरात तर जसं वातावरणच होतं. आणि माझी आई जी होती ती नेहमी माझ्या मागे मागे येऊन मी जे काही गुणगुणते ते लिहून काढत असते. एक तिने डायरी ठेवली होती, त्याच्यामध्ये ती लिहून काढत होती. आणि मी असं कोणत्याही गोष्टीकडे बघितलं, म्हणजे माडाकडे बघितलं तर माडावरून कविता करायची. ती कविता माझ्या आईला अजूनही तोंडपाठ असते म्हणजे ह्याची पुरं, तर ती नेहमी अशी लिहून घेत असते काही. ते घेत होती आणि जेव्हा मला लिहायला येऊ लागलं तेव्हा मीही लिहू लागले आणि माझी मी एक डायरी ठेवली. आणि रोज रात्री झोपताना वगैरे किंवा कधीही मला जेव्हा कविता सुचायची किंवा काही इथे बोबडे शब्द असायचे ते मी लिहून काढत होते डायरीमध्ये. तर एक दिवस आमच्या घरी माधवी देसाई या लेखिका खूप मोठ्या लेखिका आहेत, तर त्या आल्या होत्या. तर त्यांनी असं बघितलं की मी नेहमी काहीतरी लिहत असते डायरीमध्ये. तर त्यांनी मला सांगितलं की मला डायरी दाखव म्हणून सांगितलं आणि त्यांनी जेव्हा डायरी माझी बघितली तेव्हा त्या खूप खुश झाल्या आणि त्यांनी माझं पहिलं पुस्तक माझं काव्यसंग्रह निर्झर हा माझ्या वयाच्या 9व्या वर्षी प्रकाशित करून आणला. कोल्हापूरचं अभिनंदन प्रकाशन याच्यामार्फत हा माझा काव्यसंग्रह प्रकाशित झाला. आणि ती माझी या साहित्य क्षेत्रातली एक खूप महत्त्वाची आणि प्रेरणादायी पायरी होती. ती डायरी तुझ्याकडे अजून असा, and you still scribble in that diary? That I have always seen good and consistent poets always keep one diary with them. आता ती डायरी एक मुलगी आमच्याकडे आली होती, तिला मी देऊन टाकली. म्हणजे तेव्हा मला समजलं नाही की तिने मागितली माझ्याकडे ती. त्याच्यामध्ये मी चित्र वगैरे काढली होती कवितेच्या बाजूला, तर ती मी घेतली आता. Since you mentioned त्याची चित्र आहे आशिल्ली आणि one very unique thing about Samruddhi is that she also illustrates her own books, which I forgot to mention in her introduction. But all her books are illustrated as well by her. So Samruddhi, how did you develop this? Did you take any, did you look up to someone formally as an illustrator? Or you just started, like how you started scribbling, you started illustrating as well? मला अगदी लहानपणीपासून मारिओ मिरांडा खूप आवडायचे. म्हणजे मारिओ मिरांडाची चित्र सगळीकडे गोव्यात आपल्याला बघता येतात. आणि कला अकादमीमध्ये ते जे म्हणजे गॅलरीज केल्या आहेत वर बाल्कनी
आणि त्याच्यामधून माणसं वेगवेगळ्या धर्माची असो किंवा वेगवेगळ्या संस्कृतीतली माणसं ती कार्यक्रम बघतात, जी चित्र काढलेली आहेत. तर ती मला वाटतं की इन्स्पिरेशन सगळ्यात पहिलं होतं. जेव्हा कधी कार्यक्रमाला जायचे तर मी त्यांनाच बघत असायचे आणि मी पण तशीच म्हणजे चित्र काढायचा प्रयत्न करायचे. आणि त्याचबरोबर माधुरी पुरंदरे म्हणून एक आहेत. तर लहान मुलांची खूप पुस्तके मी वाचत असायची त्यांची. तर त्याही तशाच स्वतःची म्हणजे पुस्तकं इलॅस्ट्रेट करतात. तर मला त्यांची चित्र खूप आवडायची. म्हणजे बाजार भरगच्च भरलेल्या म्हणजे बाजार असायचे किंवा बसमधली गर्दी आणि प्रत्येक माणसं काही ना काहीतरी वेगवेगळे कॅरेक्टर्स असतात. प्रत्येक माणसाचे वेगवेगळे स्वभाव असतात. तर त्यांच्या हावभावातून ते प्रकट व्हायचे. ते एक्सप्रेशन सगळे म्हणजे त्या चित्रामधून आपल्याला तो माणूस काय विचार करतो हे सगळं दिसायचं आणि ते चित्र जे आहे ना, ते असं म्हणजे वाचता येतं असं अशा प्रकारची चित्र असतात ती. तर ती चित्र मला खूप आवडायची आणि मी पण त्यांच्यासारखीच चित्र म्हणजे काढायचा प्रयत्न करायचे सुरुवातीला. आणि असं मला कोणी चित्र शिकवली असं नाही. मला जे काही आवडतं ते मी व्यक्त करत होते आणि मला माझ्या घरातूनही खूप म्हणजे त्याला असा खूप सगळ्यांनी ते आवडत असायची चित्र वगैरे. त्यामुळे मला प्रोत्साहन मिळत गेलं आहे. परते मातशें तुझे होम स्कुलींग प्रोसेसा कडेन वळुया आमी. कॅन यू टेल अस हाव यू हॅव बीन होम स्कूल्ड? म्हणजे मला कधीच कोणी असं बसवून काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न केला नाही. म्हणजे तू आज हे शिक, असं मला कधी कोणी सांगितलं नाही. म्हणजे माझ्या आजूबाजूला मी नेहमी बघत असायचे, की सगळेजण काही ना काहीतरी करत असायचे आणि माझा म्हणजे अक्षर ओळख माझी झाली ती म्हणजे मला कधी माझी आई-बाबा वगैरे मुद्दामून सांगायचे, की आता वर्तमानपत्र आमच्याकडे असतं आणि प्रत्येक वर्तमानपत्राला असे वेगवेगळे फॉन्ट्स असतात. प्रत्येक फॉन्टला वेगळा रंग असतो, प्रत्येक वेगळा फॉन्ट असतो आणि त्याच्यावरती एक चिन्ह असतं. तर सुरुवातीला अगदी लहान असताना मी हे चिन्ह बघून तो पेपर आणायचे आणि बघता मला त्याची सवय झाली. मी तो फॉन्ट बघून मग मला समजू लागलं हे फेक आहे आणि सुरुवातीला त्यांच्याही अगोदर माझ्या बाबांनी मला अनेक सीडी आणून दिल्या होत्या. म्हणजे ज्यामध्ये अक्षरं जी आहेत ती नाचत येतात आणि स्वतःची ओळख करून देतात. म्हणजे मी आहे, माझ्यापासून अननस होतो किंवा अशा प्रकारची अल्फाबेट्स असो किंवा बाराखडी ज्या सीडीज होत्या माझ्याकडे पाढ्यांच्या सुद्धा. तर त्या गाण्यांच्या माध्यमातून आपली ओळख करून द्यायच्या. तर अशी अक्षर ओळख झाली माझी आणि नंतर मग हे पेपर वगैरे आणायचे. मी लहान होते तेव्हा काहीच कळत नव्हतं. पण हे रंग बघून किंवा ती चिन्ह बघून मी हे पेपर आणून द्यायचे. तर त्याचबरोबर माझा काका आहे जयेंद्र केरकर म्हणून. तर तोही कधी-कधी मला सांगायचा, की मी तुला आई दाखवतो, ABCD दाखवतो." मग कधी तो घालून द्यायचा. मग माझे आजोबा ते कधी मला श्री गणेशा काढूया म्हणून सांगायचे. पण बाबांनी आणि आईने कधीच मला असं म्हणजे काही शिकवण्याचा प्रयत्न केला नाही आणि मी फक्त त्यांना माझे प्रत्येक प्रश्न जे मला पडत होते, तर मी त्यांच्याकडे नेहमी प्रश्न घेऊन जायचे आणि ते माझी उत्तरं देत असायचे. म्हणजे आता मी कधी याची स्पेलिंग वगैरे पाठ नाही केल्या. हे शब्द मी स्वतःचे तयार करायचे. म्हणजे आता कधी मला काही लिहायचं आहे, तर मी आधी आता मामा लिहायचं असलं तर म काढायचे. मग त्याला दुसरा म जोडून मग त्याला अ, अजून मग मी असं शब्द तयार करून मी आईला दाखवायचे, बाबाला दाखवायचे. मग विचारायचे मी म्हणजे हे बरोबर आहे का? मग आता ए काढली, नंतर बी काढली, मग झालं. मग जाऊन विचारायचे प्रश्नाचे जाऊन. तर तेव्हा मला ती उत्तरं मिळायची आणि अशा प्रकारे मी शब्द तयार करत गेले. त्यामुळे मला कधी पाठांतर करण्याची गरज पडली नाही. जी दुसरी भुरगीं आशिल्लीं दे वर गोईंग इन दे वर गेटींग फॉर्मल स्कूलिंग. सो तुका आपल्याक कितें अशें चुकता किंवा आपूण आय एम मिसींग आउट ऑन समथींग अशें दिसलें ना? ऑर यू थॉट दे आर मिसींग आउट ऑन समथींग? मला यातलं असं काहीच वाटलं नाही. कारण की माझ्यासोबत जी मुलं होती, तर त्यांना नेहमीच असं वाटायचं. ते मला सांगायचे, की "तुझं आयुष्य किती सुंदर आहे. तू तुला पाहिजे ते करू शकतेस. तुझे छंद जोपासू शकतेस." त्यामुळे मला असं कधी वाटलं नाही आणि माझ्या भोवती खूप मुलं होती. माझ्या काकाची वगैरे सगळी मुलं बाजूला राहतात आमच्या, ती सगळी माझ्या वयाची होती. आणि त्याचबरोबर कधी मे महिना पडला तर सुट्टीमध्ये सगळी आत्यांची मुलं वगैरे आमच्याकडे राहायला असायची. कारण की बाबा दर मे महिन्यात आम्हाला कुठे ना कुठेतरी घेऊन जायचा
आणि मग तो मईचा तलाव असो किंवा नदीत डुंबायला घेऊन जायचा, मग अजून कुठेतरी बोंडलाला घेऊन जायचं. त्यामुळे मुलांना नेहमी अशी उत्सुकता लागून राहिलेली असायची की कधी एकदा आमच्याकडे येतं असं. तर आम्ही सगळेजण खूप मजा करत असू अशी या सुट्टीमध्ये वगैरे. आणि आमचे खेळसुद्धा असे असायचे की आम्ही न्यूजपेपर वगैरे तयार करत असायचो. म्हणजे चार्ट पेपर घेऊन त्याच्यावर कोणती कात्रणं वगैरे चिकटवायचं किंवा स्वतःचे चित्र काढायची आणि त्या गोष्टीची माहिती लिहायची. असे आमचे खेळ असायचे काही. तर एकदा असं म्हणजे आम्ही सगळीजणं मुलं वगैरे मे महिन्यात सगळे जमलो होतो आणि खूप खेळलो आणि एकमेकांची आम्हाला अशी चांगली सवय लागली होती. आणि अशा वेळी मग कधीच सुट्टी संपून गेली त्यांची आणि त्यांचा पुन्हा जायचा वेळ झाला. तर तेव्हा त्यांनाही खूप वाईट वाटत होतं ताईला. पण तेव्हा मला माझ्या आत्याने एकदा असं म्हटलं की "तूही का शाळेत जात नाहीस? म्हणजे तूही शाळेत गेलीस तर तुलाही तुझी मित्र-मैत्रिणी मिळतील. तुला म्हणजे पिकनिकला जाता येईल किंवा अजून काही कार्यक्रमामध्ये सहभागी होता येईल." तर त्यावेळी मला थोडंसं असं वाटलं होतं की मी पण शाळेत जाऊ शकते. आणि मी माझ्या आई-बाबांना विचारलं की "मी जाऊ शकते का शाळेत?" तर त्यांनी मला सांगितलं की "तुला वाटतं तर तू जाऊ शकतेस." आणि त्यांचं म्हणजे असं म्हणणं कायमच राहिलं की "तुला जर वाटतं तर तू जाऊ शकते शाळेत." त्यांनी कोणतीच मला सक्ती केली नाही कधीच. तर त्यावेळी मी शाळेत जाऊन बघितलं आणि मला ते वातावरण आवडलं नाही. आणि त्यानंतर मला कधीच असं वाटलं नाही की आपण शाळेत जावं तर. Nice. Um, you have around five books that are published, and the sixth one is on the way. Can you tell us about the publication? Like, are they all published by the same publisher? How did you approach them? Who oversees the process? Why did you choose to write in Marathi? Like, give us all of it. Like, you had access to all the languages. So, Konkani, Marathi, even English. So, how did you end up? Even now, you're conversing with us more in Marathi. So, how did that choice develop? मला खरं तर चारही मी भाषांनी लिहिते, पण जास्त मी लहानपणापासून मराठी वाचन केलेलं आहे. आणि त्यामुळे मला मराठीतून व्यक्त व्हायला आवडतं. आणि आता जास्त मी इंग्रजी पण वाचते आणि आता प्रिंट मीडियावर मी जंगल बुक म्हणून सिरीज करते. तर ते कोकणीमध्ये असतात. म्हणजे असं काही नाही की मी अजून कोणत्या भाषा बोलत नाही किंवा अजून भाषेमध्ये व्यक्त होत नाही, असं काहीच नाही. फक्त एवढं की लहानपणापासून मी मराठी वाचत आले आहे आणि मला मराठी भाषा म्हणजे मला सगळ्याच भाषा खूप आवडतात. पण मला असं स्टेजवरती किंवा काही फॉर्मल सेटिंगमध्ये मराठीत व्यक्त व्हायला जास्त आवडतं. आणि लिहायला सुद्धा मराठीत लिहिताना अगदी मनातून शब्द येतात. त्यामुळे मराठीत मी बोलायचं ठरवलं आज. पण मी चारही भाषांमध्ये लिहिते. हिंदी, मराठी, कोकणी आणि इंग्लिश. तर या चारही भाषांमध्ये लिहिते. जास्तीत जास्त माझं लिखाण मराठी आणि इंग्लिशमध्ये असतं. आणि पब्लिकेशनचं तुम्ही म्हणाला तर माझं जास्तीत जास्त म्हणजे त्याच्यामध्ये काम माझी आईच करते म्हणजे. आणि पब्लिशर्स वेगळे आहेत. सुरुवातीचं पब्लिकेशन अभिनंदन कोल्हापूरची. आणि आता जे माझं पुस्तक निसर्ग संवेदना आणि आत्ताचं पुस्तक यायचं त्याला गोवा मराठी अकादमीचं अनुदान लाभलेलं आहे. Your books are edited by your mother, most of them. एडिटिंग म्हणजे असे करेक्शन्स वगैरे. Oh, correct. हो, आई बाबा करतात. मी स्वतः काही बघते आणि तेच करतात. Would you like to read a poem or an excerpt from maybe from your first connections or तुका किती याद असतात? मला आता सध्या आठवण नाही आहे, पण एक तर जुनी कविता मोबाईलवरती असू शकते किंवा माझ्या पुस्तकाच्या मागे एक कविता आहे. पुस्तक आणलं मी आता. त्याच्या मागे जी कविता आहे इंग्लिश ती वाचून दाखवते. या जुन्या कविता आहेत खूप. सध्या त्याच आहेत माझ्याकडे. एक इंग्लिश वाचून दाखवते. ही एकांतावरती लिहिलेली कविता आहे. सॉलिट्यूड. Solitude is the ocean of thought. Solitude is the ocean of thoughts, a state where we connect with our inner God. It's the way to walk towards peace. Going to the depth of soul is pure bliss. Solitude is not loneliness. It's tune of our soul. It's a paradise of fantasy, a world of our own. Once you know how it feels, you won't need people every time to read.
Solitude is clasping hand of our own soul, whilst singing in the lifeboat, sailing towards main goal. Lovely. Solitude is not loneliness. I think this message needs to go out to a lot of teenagers who are battling with how to be alone without the presence of social media or technology around them. Would you advocate homeschooling or learning beyond the walls, like you like to call it, to children today too? If there are any young parents in the audience, including me, would you like to advocate it to them to let your child decide? And what would you tell us we should take away from that experience? मला असं वाटतं की मी मला तसं वातावरण मिळालं म्हणून हे सगळं होऊ शकलं. कारण प्रत्येकच म्हणजे गोष्ट आपण जी आता माझ्या घरी असं असायचं की आमच्या घरी संस्था पण आहेत. त्यामुळे वेगवेगळी माणसं मला भेटली आणि हे सगळं मला तसं माझ्या बाबाला मूळ सवय होती सगळ्या माणसांची वगैरे आणि माझ्या जन्मापासूनच माझ्या घरात नेहमी असा अनेक माणसांचा राबता आहे. माझा बाबा जेव्हा माझ्या वयाचा होता तेव्हापासून बाबाचे मित्र असायचे सोबत आणि त्यानंतर मग हे सगळे विद्यार्थी वगैरे आणि ते स्वतः दोघीजणं माझे आई-बाबा शिक्षक आहेत. त्यामुळे त्यांना स्वतःला लिखाणाची, वाचनाची आवड होती. त्यांनी कधीच मला पुस्तकं वाच म्हणून सांगितलं नाही. फक्त आणून देत राहिले आणि स्वतः वाचत होते. त्यामुळे मला त्यांना बघून तशी आवड लागली. त्यामुळे अजून कुणाला मी होम स्कूलिंग करावं असं सांगू शकत नाही खरं तर. कारण ते खूप कठीण डिसिजन असेल, खूप कठीण निर्णय असेल. आणि एक गोष्ट म्हणजे मला आमची संकल्पना आहे. त्याला होम स्कूलिंग म्हणायला आवडत नाही. कारण की मला असं म्हणायला आवडतं की बिना भिंतीची शाळा म्हणजे स्कूल विदाऊट वॉल्स. कारण की घरी बसून माझं शिक्षण झालेलंच नाही आहे. आम्ही दर मे महिन्याला जेव्हा आईला सुट्टी असायची तेव्हा आम्ही कुठे ना कुठेतरी बाहेर फिरायला जातो गोव्याबाहेर. आणि आता भारतामध्ये सगळीच बहुतेक राज्य आमची झाली आहेत फिरून. असं आम्ही कुठे ना कुठेतरी बाहेर जात असतो आणि आमचं संकल्पना अशी आहे की एखादा आता फुलाबद्दल जर मला काहीतरी सांगायचं आहे, तर बाबा मला ते जाऊन फूल दाखवतात घरी. आणि एक ड्रॉसेरा बुर्बानी म्हणून इन्सेक्टिव्हरस प्लांट आहे. ते एक फूल असतं आणि ते असं म्हणजे यांना खातं. इन्सेक्ट जे असतात त्यांना खातं. तर त्याला एक फूल कसं खाऊ शकतं? तर हे सगळे आता गोष्ट आहे ना, आम्ही जाऊन तिथे बघतो. ते फूल आता इथे जवळ सिंधुदुर्गात मागे मिळालं होतं. तर बाबाला असं काही छोटंसुद्धा जरी सापडलं तर आम्ही लगेच तिथे जातो आणि ते आम्ही बघतो जाऊन तिथे. तर तेव्हा आम्ही बघतो त्याच्यावरती तसे ते थेंब असतात. ड्यू ड्रॉपसारखं असं एक लिक्विड असतं आणि त्याच्यामध्ये माश्या वगैरे असं ते फसतात आणि नंतर ते फूल जे आहे ते त्याचे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते ॲब्झॉर्ब करून घेत असतं. तर हे आम्ही तिथे जाऊन बघतो आणि जे ते आमच्या लक्षात राहतं ते वाचून कधीही राहू शकत नाही. आणि तसेच बाबाला इतिहासाची आवड आहे. मग आम्ही वेगवेगळ्या ऐतिहासिक जागांवरती जातो. मग तिथे जाऊन त्या बद्दल जाणून घेत असते मी. तर आमचा एक परिक्रमा म्हणून एक इव्हेंट होतो. दर म्हणजे महिन्याच्या शेवटच्या रविवारी असतो परिक्रमा. तर तिथे बाबा असं जाऊन एका गावामध्ये जाऊन त्या गावाची माहिती सांगतात आणि म्हणजे एखाद्या मंदिरात जातात किंवा त्या गावाची वेगवेगळी स्थळं आहेत, जी कुणाला माहीत नाहीत. तर अशा जागेवरती जाऊन आम्हाला त्या जागेची माहिती देतो. तर तिथे जाऊन हे प्रॅक्टिकल लर्निंग जे आहे ते चालूच असतात. त्याचबरोबर संस्था आहेत. मग आम्ही स्ट्रीट प्लेज वगैरे असतात. पथनाट्यामध्ये सहभागी मी झालेले आहे किंवा अजून काही कार्यक्रम असतात. तर त्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये आणि इतर सगळ्या साहित्यिक कार्यक्रमामध्ये पण सहभागी होता येतं. माझ्या वयाची मुलं भेटतात. त्याचबरोबर मोठी माणसंही भेटतात. डॉक्टर अनिल अवचड बाबा आहेत, ते आमच्या घरी येऊन राहिले आहेत. कविता महाजन आहेत, त्या लेखिका, त्या आमच्या घरी येऊन राहिल्या आहेत. माधवी देसाई आहेत आणि माधव गाडगीळ. तर असेच अनेक मोठमोठी व्यक्तिमत्व आमच्या घरी येतात, आमच्यासोबत राहतात. मग यांच्याकडून शिकायला मिळतं. तर ह्या सगळ्याच गोष्टी प्रत्येकाच्या बाबतीत म्हणजे त्यांना मिळणारच हे अनुभव असं नसतं. त्यामुळे होम स्कूलिंग हे करण्याचा सुद्धा एक हा जो निर्णय असतो तो खूप
कठीण असतं असं मला वाटतं. त्यामुळे मला वाटतं की आपल्याला ज्याच्यामध्ये आवड आहे ते माणसाने करावं असं मला सांगावसं वाटेल. Yourself in the near future, what will you do with your writing? What would you like to continue to write about nature, or is there anything else in your mind that you would like to explore? मला लेखक व्हायचं आहे आणि मला निसर्गाबद्दल आता मी सध्या लिहिते तेच मला लिहायचं आहे आणि अजून स्वतःला म्हणजे इम्प्रूव्ह करत राहायचं आहे या फील्डमध्ये. आणि त्याचबरोबर मला असं म्हणजे फिलॉसॉफिकल आणि पोएट्री, कविता वगैरे ह्या गोष्टी खूप आवडतात. तर मला साहित्याचा हात धरून म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मला माझ्या साहित्याच्या साहित्यिक भाषेतून मांडायच्या आहेत पुढे. आणि मला म्हणजे आता अ, म्हणजे इन्फॉर्मेशन म्हणून नाही तर माझ्या पर्स्पेक्टिव्हमधून मला हे सगळं मांडायला आवडेल आणि या सगळ्या गोष्टींबद्दल अवेअरनेस करायला आवडेल मला. आणि त्याचबरोबर मला कविता आणि हे साहित्यात फिलॉसॉफिकल वगैरे लिहायला, स्पिरिच्युअल तसं लिहायला आवडेल. So, Samruddhi she's multilingual, she's multifaceted, and she thinks outside the box, says there is learning beyond the walls, and I hope this learning has inspired us all. It's never too late to get inspired by such a passion for learning. Samruddhi, I would like to thank you for being here on behalf of Government Niketan, and I hope to see you all for the next session of Aswad as well. Thank you.